जय महाराष्ट्र. मी अक्षय भोसले, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा विभाग अध्यक्ष, नवी मुंबई. आजचा विषय इतका महत्त्वाचा नाही आहे, पण काही लोकांना उत्तर देणं खूप गरजेचं असतं. काही दिवसांपूर्वी एक व्हिडिओ आला होता संभाजी ब्रिगेडचे राज्य संघटक तुषार ओंबाळे यांचा. म्हणजे त्यांनी व्हिडिओची सुरुवात करताना असा फालतू म्हणत होते की त्यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जे अध्यक्ष आहेत सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचं त्यांना जणू नाव काही माहीत नाही आहे. थोडीशी त्यांची नक्कल करून दाखवतो मी कसे म्हणत होते ते. कोण ते महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते, काय त्यांचं नाव, राज ठाकरे. अरे एवढी फालतू ॲक्टिंग करतोस, एवढा आव्हानाची काही गरज नाही आहे. त्यांचं नाव लहान मुलापासून ते वरिष्ठांपर्यंत ज्येष्ठांपर्यंत प्रत्येकाला माहिती आहे, ते म्हणजे सन्माननीय राजसाहेब ठाकरे. जाऊ दे, माझा विषय हा नाही आहे की तुला आणि काय म्हणत होतास नेते. अरे तुला पक्षप्रमुख आणि नेते याच्यामधला फरक तरी कळतो का अजून? ठीक आहे, जाऊ दे, तुझी अक्कल किती आहे हे ते तुझ्या व्हिडिओमधूनच मला ते समजलेलं आहे. त्यामुळे मला फक्त मुद्दा इतकाच मांडायचा आहे की जे काही संदर्भ राजसाहेबांनी मागितले असतील किंवा महाराष्ट्र सैनिकांनी मागितले असतील, इतिहासाचे दाखले मागितले असतील, मला त्या इतक्या मोठ्या विषयामध्ये जायचंच नाही आहे. माझा प्रश्न फक्त संभाजी ब्रिगेड या संघटनेला आहे किंवा त्यांच्या अध्यक्षांना आहे किंवा त्यांच्या फाउंडर मेंबरला आहे की जर तुमच्या संघटनेचं नाव जर संभाजी ब्रिगेड असं ठेवलं आहे तर ते संभाजी ब्रिगेड हे जर का तर छत्रपती संभाजी महाराज यांना संबोधून ठेवलं असेल तर ते सर्वप्रथम तुमच्या संघटनेचं नाव पहिलं बदली करा आणि ते छत्रपती संभाजी महाराज ब्रिगेड असं करा. आणि जर तुमच्या संघटनेचं नाव हे छत्रपती संभाजी महाराजांना संबोधून नसेल तर तुमच्या संघटनेच्या पाठीवरील छत्रपती संभाजी महाराजांचा फोटो पहिला काढून टाका आणि मग त्याच्यानं तुमचे दाखले आणि ते इतिहासाचे दाखले आणि तुमचे संदर्भ आणि तुमचे ते इतिहासकार मग ते नंतर घेऊन या. पहिल्या सर्वप्रथम तुमच्या संघटनेचं नाव बदली करा जर ते महाराजांना संबोधून असेल तर, आणि मग पुढच्या गोष्टी करा जे काय असतील ते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.